आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विदर्भातील बिट्ट्या रेसिपी। विदर्भामध्ये ही रेसिपी खूप फेमस आहे। बिट्ट्या रेसिपी बनवायला खूप सोपी असून खायलाही तितकेच चविष्ट आहे, तर एकदा नक्की बनवून पहा। या बिट्ट्या बरोबर आलू वांग्याची भाजी किंवा बासंतीही खाऊ शकता। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ममताज रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये। आजची रेसिपी आहे बिट्ट्या। जर ममताज रेसिपी मराठी या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा। तर चला बिट्ट्या बनवायला सुरुवात करूया। बिट्ट्या बनवण्यासाठी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेते, त्यामध्ये ओवा छान हातावरती घासून टाकलेला आहे, त्याने सुगंध छान येतो। चवीनुसार मीठ। आता हे छान मिक्स करून घेऊया। गव्हाचं पीठ तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या। आता हे पाण्याने भिजवायचं आहे। आपण नॉर्मल चपात्यासाठी पीठ भिजवतो तसं पीठ भिजवायचं नाहीये। तर बिट्ट्या बनवण्यासाठी पीठ आपल्याला कडक भिजवायचं आहे। जसं पुरा तळण्यासाठी आपण पीठ भिजवतो तसं भिजवायचं आहे। तर मी ते छान कडक असं पीठ भिजवून घेतलं। आता हे साधारण 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया। 10 मिनिटं झालेले आहेत। थोडं तेल लावून मी या पिठाला मळून घेते। पाहू शकता पीठ किती कडक भिजवलेलं आहे। आता याचे हुंडे करून घेऊया। नॉर्मल चपातीपेक्षा थोडा मोठा हुंडा घ्यायचा आहे। रोडगे बनवतो सेम त्या पद्धतीचे हुंडे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजेच गोळे तयार करून घ्यायचे आहे। याआधी चॅनलवरती रोडग्यांचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही रोडगे कसे बनवायचे याचा व्हिडिओ पाहू शकता। त्याच पद्धतीचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहे। तर गोळा बनवण्यासाठी इथे 3 छोटे छोटे गोळे तयार करून घेतले, एक छोटा, एक त्यापेक्षा मोठा आणि एक त्यापेक्षाही मोठा। तर तेल लावून मी एका गोळ्याला फोल्ड करून घेतलं, म्हणजेच सगळ्यात छोट्या गोळ्याला फोल्ड करून घेतलं। त्यानंतर सर्व पात्यांनाही तेल लावून घेतलं। त्यानंतर रोडग्याप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर पाहू शकता गोळा तयार करणं किती सोपे आहे। या पद्धतीने गोळा तयार करून घेतल्याने छान लेयर बनतात। तर असेच लेयरचे सर्व गोळे मी तयार करून घेते। चपातीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा, त्याचे 3 गोळे छोटे मोठे असे 3 गोळे तयार करून घ्यायचे आणि हे तीनही गोळे थोडे थोडे लाटून त्यामध्ये तेल लावून गोळा तयार करून घ्यायचा आहे। विदर्भामध्ये बिट्ट्या ही रेसिपी खूप फेमस आहे। सर्वजण आवडीने बनवून खातात। या बिट्ट्याबरोबर आलू वांग्याची भाजी बनवून खातात। हवं तर तुम्ही कुठलीही भाजी बनवू शकता, खूप चविष्ट लागते। बिट्ट्या बनवण्यासाठी थोडे जाडसर गव्हाचं पीठ वापरायचं आणि त्याच पिठाचे रोडगेही बनतात। तर रोडगे आणि बिट्ट्या एकाच पिठाचे बनवू शकता। पाहू शकता किती सुंदर असे गोळे तयार करून घेतले। आता हे गोळे उकडून घ्यायचे आहे। त्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आणि या चाळणीमध्ये आपण गोळे उकळून घेणार आहोत। तर त्याला तेल लावून घेतलं। आता एक एक बनवलेला गोळा चाळणीवरती ठेवून घेऊया। पातेल्यामधले पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यामुळे वाफही बाहेर येते। तर अशा पद्धतीने सर्व गोळे मी चाळणीमध्ये ठेवून घेते। वाफ येण्यासाठी हे झाकून ठेवूयात। साधारण 15 मिनिट आपल्याला हे गोळे वाफवून घ्यायचे आहेत। 15 मिनिट झालेले आहेत। चाकूच्या सहाय्याने मी चेक करते शिजले का ते। तर हे गोळे शिजलेले आहेत। परत त्याला एकदा परतून देऊन एक वाफ काढून घेऊया। त्यामध्ये मी चाकू टाकून चेक केलं तर चाकूला पीठ लागलेलं नाही, तर हे गोळे शिजलेले आहेत। परत 5 मिनिट वाफ काढून घेऊया। तर हे गोळे छान शिजलेले आहेत। आता हे गोळे थंड करून घेऊ। गोळे थंड झालेले आहेत। आता याच्या बिट्ट्या बनवायच्या आहेत। तर हे थंड झालेले गोळे एका परातमध्ये काढून चाकूच्या सहाय्याने कट करणार आहोत। आता या बिट्ट्यांना छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात। तर मी इथे साईडला छोटे छोटे पीसेसमध्ये कट केलेले आहेत। आता कट करत आहे असे मोठेही पीस तुम्ही करू शकता।
खायला खूप चविष्ट लागतात। तर या बिट्ट्या आपण तळून घेणार आहोत। त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल गरम करून घेऊयात। तेल छान गरम झालेलं आहे। एक एक बिट्ट्या टाकून घेऊयात। वाफवल्यानंतर बिट्ट्या आपण थंड करून घेतल्या होत्या, त्यामुळे त्याला अजिबात पाणी राहिलेलं नाहीये। तर या बिट्ट्या लालसर अशा तळून घ्यायच्या आहेत। पाहू शकता लालसर झालेल्या आहेत। आता तेलाच्या बाहेर काढून घेऊयात। एखाद्या वेळेस चपात्या बनवायचा किंवा भाकरी बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीच्या बिट्ट्या बनवू शकता। खायलाही खूप चविष्ट लागतात, घरातील सर्वांनाच आवडेल। तर मी अशा पद्धतीने सर्व बिट्ट्या लालसर अशा तळून घेते। घरामध्ये कुठलं फंक्शन असेल किंवा कोणाचा बर्थडे असेल तेव्हाही तुम्ही या बिट्ट्या बनवू शकता। तर तुम्हाला विदर्भातील बिट्ट्या रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत। तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या। ममताच रेसिपी मराठी या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपींचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा। या बिट्ट्या नरम, कडक आणि कुरकुरीत अशा झालेल्या आहेत। रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि ममताच रेसिपी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।